सर्वप्रथम सर्वांना जय हरी। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण एक टॉपिक बघितला होता, त्याच्यानंतर आज सिमिलॅरिटी ह्या चॅप्टर मधला तो तिसरा टॉपिक टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी याच्याकडे जाणार आहोत। कोणता? टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी। आता कॉमनसची टेस्ट तुम्ही नववीला पण बघितलेला आहे, आठवीला पण आपण पाहिला होता, आठवत असेल तुम्हाला। आठवीला एक रूप त्याच्या कसोटी कॉंग्रेस ट्रायंगल आठवतो का? हा, मग त्याच्यामध्ये वेगळ्या टेस्ट होत्या त्याचे, आणि अजून दोन तीन वेगळे होते, पण याच्यामध्ये ह्याच टेस्ट आहे, एक दोन आणि तीन, ह्या तीनच टेस्ट लक्षात ठेवायच्या। कोणत्या? सिमिलॅरिटीच्या। सिमिलॅरिटी म्हणजे काय? समरूपतेच्या ह्या तीनच टेस्ट। अँगल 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 म्हणजे काय? को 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 लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही काय होईल? को म्हणजे दोन जरी म्हणजे ते चालेल, को को दोन अँगल लक्षात घ्या, दोन अँगल असेल तरी चालेल, तीन घेतले, दोन अँगल इक्वल असेल तर उरलेला अँगल काय असणार आहे? इक्वलच असणार आहे। त्याच्यानंतर एस ए एस म्हणजे काय? साइड अँगल साइड, बा कोबा ही एक कसोटी। त्याच्यानंतर थर्ड आहे यस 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 म्हणजे काय? साइड साइड साइड, त्याला आपण काय म्हणतो? बा बा बा। हे काय? बा कोबा, बा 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 म्हणजेच काय? बाजू बाजू बाजू। ह्या आहे तीन टेस्ट, कशाच्या? सिमिलर असेल तर। ह्या तीनच टेस्ट असणार त्याच्या तेव्हा आपल्याला वापरायच्या। तर एक उदाहरण घेऊ, त्याच्यानंतर तुमचं क्लिक होईल, ते लक्षात घ्या। चला उदाहरण घेतो मी, एक ट्रायंगल आहे त्याला नाव दिलं आपण ए बी सी, दुसरं एक ट्रायंगल आहे त्याला नाव दिलं पी क्यू आर। समजा बी बरोबर 60 आहे, सी बरोबर 45, तसेच पी बरोबर 60 घ्या, आर बरोबर 45, दुसरं आपल्याला माहिती नाही। आता हे याच्यानुसार, आता ह्या कोणत्या टेस्टनुसार सिमिलर आहे? हे जर ट्रायंगल दिले ते सिमिलर कोणत्या टेस्टनुसार आहे? तर पहिल्यांदा बघा, बी किती इन ट्रायंगल ए बी सी अँड ट्रायंगल कोणता? पी क्यू आर, हे ट्रायंगल घेतले तर बी किती आहे? 60। पी किती आहे? 60। मग अँगल बी कॉमन टू अँगल पी बरोबर 60-60 म्हणून घेतलं। त्याच्यानंतर अँगल सी 45 आणि आर पण किती? 45। अँगल सी कॉमन टू अँगल आर, समजलं का? काय असेल इथपर्यंत? म्हणून देअर फोर मग काय ट्रायंगल ए बी सी सिमिलर, सिमिलरचं साईन दिसेल ना, हे ट्रायंगल पी क्यू आर। कोणत्या टेस्टनुसार सांगितलं बघा? अँगल अँगल, मी काय सांगितलं? एक तर अँगल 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 किंवा दोन अँगल असं तरी चालते, मग काय अँगल अँगल टेस्ट। को कसोटीनुसार हे दोन त्रिकोण समरूप आहे, सिमिलर आहे, कळालं? काय असेल तुम्हाला? ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण, हे जर समजलं असं दुसरं एक एक्झाम्पल घेतो। दुसरे एक एक्सरसाइज मध्ये घेऊन तुम्हाला क्लिक होईल, 1.3 याच्यामध्ये पहिले एक्झाम्पल आहे, तर बघा ते डायग्राम काढतो मी कशा पद्धतीने केलं ते समजून घ्या। आता ही हे जे ट्रायंगल आहे हा सिमिलर आहे का नाही हे काढायचे डायग्राम नुसार। आणि दुसरी गोष्ट त्यांनी म्हणलं विचारलं, 1:1 करस्पॉन्डिंग, एकास एक संगतीनुसार कशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता। ऑलरेडी आपण एकास एक संगतीनुसार बघितलेलं आहे आठवीलाच, ते माहीत आहे की नाही ते बघू आपण। आता एकास एक संगती म्हणजे करस्पॉन्ड, 1:1 करस्पॉन्ड म्हणजे काय आहे ते पण मी सांगतो तुम्हाला। 1:1 करस्पॉन्ड म्हणजे काय समजून घ्या। एक मिनिट, इथं एक उदाहरण देतो तुम्हाला करस्पॉन्डिंगचं। ए घेतला, बी घेतला, सी घेतला, हा 30 आहे, हा 60 आहे, हा 90 आहे, ॲज केले बरं का? नाही तर म्हणतात सर या कुठे असेल तुम्ही कसं घेतला? पी क्यू आर समजण्यासाठी ही 30 आहे, ही 60 आहे, ही 90 आहे, समजण्यासाठी जाते। मग एला पी का, एला क्यू म्हणणार? काय म्हणणार? एला पी बरोबर ना, ए बरोबर काय पी, याला म्हणायचं 1:1 करसन। एला पी, तसं बीला काही क्यू आणि सीला काही आर, समजलं का? हा काय इक्वल, आणि बी क्यू काय इक्वल, म्हणतो ना याचं 1:1 करस्पॉन्ड। म्हणजे थोडक्यात ए बी सी सिमिलर ट्रायंगल काय घ्यायचं आपल्याला? एला काय पी म्हणून पी, बीला काय क्यू म्हणून क्यू, सीला काय आर, समजलं का? एक नंबर ए म्हणून पी पण एक नंबर, दोन नंबर बी म्हणून क्यू पण दोन नंबर, तीन नंबर सी म्हणून आर पण तीन नंबर, समजलं? याला म्हणायचं एकास एक
संगति सारे वन टू वन करेस्पॉन्ड्स ओके आता लक्षात आहे इकडे मेन आपला एग्जांपल आहे तर हे आपल्याला त्या पद्धतीने दाखवायचंय आणि हे सिमिलर आहे का नाही हे पण दाखवायचंय तर नीट लक्ष द्या याच्यामध्ये आपल्याला दोन ट्रायंगल भेटले कोणते दोन ट्रायंगल कोणते कोणते ट्रायंगल आहे ते नीट समजून घ्या दोन ट्रायंगल कोणते बघा ए बी सी म्हणजे मोठा ट्रायंगल आणि डी ई सी कोणता डी ई सी हे आपल्याला काय दोन ट्रायंगल भेटले आता ह्या दोन ट्रायंगल मध्ये विचार केला मग सुरुवातीला म्हणणार इन ट्रायंगल कोणता एबीसी त्रिकोण एबीसी व कोणता त्रिकोण आहे डीईसी मध्ये एंड ट्रायंगल डीईसी आता लक्ष द्या 8 त्याच्यामध्ये हा किती आहे 75 हा पण किती 75 म्हणजे अँगल बी कॉमन टू अँगल डी ओके माहिती आहे आपल्याला हा पण 75 हा पण 75 तो घेतला त्याच्यामध्ये इकडे बघा एबीसी त्याच्यामध्ये हा एक ट्रायंगल अँगल बरोबर की नाही डीईसी मध्ये आपण कॉमन आहे अँगल सी कॉमन टू अँगल सी काय म्हणता येईल कॉमन अँगल काय म्हणणार समय कोण कळालं मग आता दोन कोण आले का नाही मी सांगितलं दोन किंवा तीन कमीत कमी दोन आहे की नाही हा आता तुम्ही म्हणता सर हा मग हा ऑलरेडी उरल्यानंतर हा काय असणार आहे इक्वलच असणार ना अरे तीन त्रिकोणाची तीन कोणाची बेरीज किती असते 180 हा 75 आणि हा सी हा इक्वल आहे लक्षात घ्या 75 75 आणि सी आणि याचा उरलेल्याची बेरीज असणार ते काय असणार आहे ए आणि ए आणि ए काय असणार आहे इक्वलच असणार आहे घेतलं नाही घेतलं चालू पण आपल्याला काय दोन जरी असले तरी चालते म्हणून ट्रायंगल ए बी सी सिमिलर ट्रायंगल डी ई सी आता कोणते कोणते टेस्टनुसार दोनच आपल्याकडे किती अँगल होते दोन म्हणून काय होणार अँगल अँगल टेस्ट कळालं तुम्हाला का नाही समजलं नीट बघून घ्या परत एकदा ए बी सी सिमिलर ट्रायंगल डी ई सी अँगल अँगल टेस्ट आता इथं पण वन टू वन करेस्पॉन्ड सांगितलं होतं बरोबर की नाही आता मी घेतलं ए बी सी आणि डी ई सी घेतलं नीट बघा बी ला काय होता डी इथं बी आर डी आहे का नाही वन टू वन करेस्पॉन्ड जर विचार केला तर काय ट्रायंगल ए बी सी सिमिलर करेस्पॉन्ड किंवा करेस्पॉन्ड जर घेतला आपण तर काय ए ला काय असणार बघा बरं ए ला ई का कधी ए ला घेतलंय का आपण बी सी गेले इथं ए राहिले की नाही इथं पण सी डी गेला ए राहिला की नाही म्हणून काय ए ला ई त्याच्यानंतर बी बी ला काय 75 इथं काय डी बी ला काय डी इथं बघा बी ला डी त्याच्यानंतर सी तर कॉमन दोन्हीकडं इथं सी इथं पण राहील सी हे झालं बरोबर वन टू वन करेस्पॉन्ड नुसार सिमिलर कळालं तुम्हाला काय अडचण नाही मला वाटतं समज असं सोपा टॉपिक आहे काहीच अवघड नाही इन फिगर सेगमेंट ए सी अँड सेगमेंट बी डी इंटरसेक्ट इच अदर इन पॉइंट पी अँड ए पी अपॉन सी पी इज इक्वल टू बी पी अपॉन डी पी देन थ्रू दॅट ट्रायंगल ए बी पी सिमिलर ट्रायंगल सी डी काय सांगितलं लक्षात घ्या इथं दोन सेगमेंट दिला रेषा कोणत्या दिल्या आहेत ए सी आणि बी डी हे एकमेकाला भेटलेत कुठं भेटल्यात इंटरसेक्ट झालं छेदून घ्या कोणत्या पॉइंटला पी ला आणि पुढे सांगितलंय यांचा जो रेशो आहे ए पी अपॉन सी पी इक्वल टू बी पी अपॉन डी पी हे दोन्ही काय इक्वल आहे रेशो काय त्यांचा इक्वल आहे तर दाखवायचं काय आपल्याला हे दोन्ही ट्रायंगलचे फॉर्म झाले कोणते कोणते ट्रायंगल सांगितले ए बी पी म्हणजे हा ट्रायंगल दुसरा कोणता डी पी सी किंवा सी डी पी म्हणजे हा ट्रायंगल हे दोन्ही ट्रायंगल काय सिमिलर आहे हे आपल्याला काय करायचे दाखवायचे तर ज्यावेळेस आपल्याला आता कळालं की तुम्हाला दिलं असं एक्झाम्पल प्रूव ऍड करायला तर महत्वाचं याच्यामध्ये काय की तुम्हाला काय दिलंय सुरुवातीला ते एक माहिती पाहिजे आणि काय काढायचंय काय सांगितलं मी काय दिलंय आणि काय काढायचंय हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही व्यवस्थितीने सोडू शकता एक्झाम्पल तर आपल्याला काय दिलेलं आहे बरं नीट लक्षात घ्या काय दिलेलं आहे फक्त ए पी अपॉन सी पी इज इक्वल टू बी पी अपॉन डी पी सुरुवातीला आपण म्हणा इन ट्रायंगल जे दाखवायचे ते ए बी पी अँड ट्रायंगल सी डी पी आता हे दोन ट्रायंगल जर आपण घेतले काय ए बी पी आणि कोणता सी डी पी लक्षात द्या हे दोन ट्रायंगल घेतल्यानंतर मी इकडे लक्ष देतो इकडे लक्ष द्या हा आणि हा अँगल दिसतोय तुम्हाला हे दोन्ही अँगल काय रे विरुद्ध कोण आहे की नाही व्हर्टिकली अपोजिट अपोजिट अँगल काय असतात इक्वल इथं म्हणताय मग अँगल ए पी बी सिमिलर किंवा इक्वल सिमिलर म्हणायचं काय इक्वल असणार आहे अँगल डी पी सी ओके काय म्हणते तर रिझन काय व्हर्टिकली अपोजिट समजते तुम्हाला विरुद्ध कोण काय अडचण आता
आता लक्षात घ्या एपी अपॉन सीपी, लक्षात घ्या एपी आणि सीपी, एपी सीपी आणि बीपी डीपी, बीपी डीपी मग ही एक बाजू आणि ही एक बाजू त्यांच्यामध्ये कोण, इथं पण तसंच ही एक बाजू आणि ही एक बाजू त्यांच्यामध्ये काय कोण आहे की नाही, तर लक्षात घ्या आहे ना आपल्याला जे दिलं ते एपी अपॉन सीपी इक्वल टू बीपी अपॉन डीपी, म्हणजे ह्या दोन बाजू झाल्या, कोणते ही एक बाजू ही एक बाजू ही एक बाजू ही एक बाजू, ह्या दोघांच्या मध्ये काय हा अँगल आहे सेम, ह्या दोघांच्या मध्ये पण काय हा अँगल आहे की नाही, ही बाजू दिली का आपल्याला नाही, मग असं जर असेल हा काय झाला साइड अँगल साइड, हे दोन बाजू झाले की नाही सिमिलर दिले की नाही, रेशो काय दिलेले सिमिलर, म्हणून साइन ट्रायंगल ए बी पी सिमिलर ट्रायंगल सी डी पी, कोणते टेस्ट सांगा बरं मला तुम्ही सांगायचे कोणते टेस्ट, साइड अँगल साइड एस ए एस, त्याला कुठं म्हणतो बा ओ बा कसोटी, झालं आपण जे प्रूव्ह करत होते झालं की नाही, सोपं आहे बरं समजलं काय अडचण तुम्हाला येईन ना, आता बाकीचे उदाहरण करता जरी काय अडचण तुम्हाला बाकीचे नाही समजले तर कॉल करा किंवा मला मेसेज करा किंवा कमेंट करा, ठीक आहे.